नमस्कार फ्रेंड्स, तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे रोजच्या वापरात येणाऱ्या अत्यंत उपयोगी अशा 10 किचन टिप्स। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया। टिप नंबर 1, एरंडेल तेलात हळद घालून गरम करावे। गार झाल्यावर तूर हरभरा डाळींना तोडल्यास डाळी पिवळ्या दिसतात, नंतर ऊन द्यावे। टिप नंबर 2, पावसाळ्यात मिठाला पाणी सुटते, अशा वेळेस बर्नीवर टिश्यू पेपर ठेवून झाकण घट्ट लावावे। टिप नंबर 3, साखरेचा पाक केल्यानंतर साखरेचे परत कण बनू नये म्हणून पाकात थोडे लिंबू पिळावे। टिप नंबर 4, शिळा ब्रेड कडक उन्हात वाळवून चुरा करून ठेवल्यास कटलेट करताना उपयोगी पडतो। टिप नंबर 5, फ्रीझरमध्ये बर्फाचा ट्रे ठेवताना त्याच्या खाली प्लास्टिक पेपर ठेवावा, काढताना ट्रे चटकन निघतो। टिप नंबर 6, आपण दररोज ठराविक भांड्यात चहा करतो, त्यात पडलेले चहाचे डाग जात नाही म्हणून ते भांडे घासण्यापूर्वी मिठाने तोडल्यास ते डाग चटकन जातात। टिप नंबर 7, पालक शिजवताना तो कच्चाच मिक्सरवर वाटून मग फोडणीत टाकला तर हिरवा रंग कायम राहतो। टिप नंबर 8, जर हाताला मच्छी किंवा कांद्याचा वास येत असेल तर चना डाळीचे पीठ चोळावे आणि साबण लावून हात धुतल्यानंतर वास जातो। टिप नंबर 9, ताक आंबट असल्यास त्यात अर्धा कप दूध घालून ठेवावे, आंबटपणा कमी होतो। टिप नंबर 10, ताक केल्यावर लोणी काढायच्या आधी हात चण्याच्या, तांदुळाच्या किंवा गव्हाचे पीठ लावून स्वच्छ धुवावे। लोण्याने हात बरबटत नाही आणि लोणी हाताला अजिबात चिटकून राहत नाही। काय मग, आहे ना भन्नाट किचन टिप? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा। चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये। तोपर्यंत खा मस्त, रहा स्वस्त।